चला आज पाहूयात मस्त असा क्रिस्पी आणि चमचमीत बांगडा फ्रायची रेसिपी। बांगडा फ्राय करायला एकदम सोपा आहे, कसा ते आता आपण पाहूया। चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राइब तेवढं करा, व्हिडिओ आवडला तर लाईकही करा। या पद्धतीने बांगडा स्वच्छ धुवून घ्यायचे, त्यानंतर तुम्ही पाहताय त्या पद्धतीने बांगडे कट करून आणायचे। आपल्याला मस्त डोक्यांमधनं ही सगळी घाण काढून घ्यायची, अजिबात काळपट काही ठेवायचं नाही, लिंबू चोळून ठेवायचं। त्यानंतर आता आपण तयार करूयात मसाला। त्यासाठी लाल तिखट, हळद, बेडगी मिरची पावडर, मीठ घेतलं। हे सगळं आपल्याला एकत्र करून घ्यायचे आणि हे असेच कोरडे मसाले लावायला गेलात तर व्यवस्थित लागत नाहीत, त्यामुळे यामध्ये पाणी घालायचे। पाणी घालून एक पातळशी जराशी घट्ट अशी प्युरी तयार करायची। या पद्धतीने आपल्याला सगळा मसाला मिक्स करून घ्यायचा। पाणी अगदी थोडं थोडं टाका, एकदम टाकलं तर पातळ होऊ शकतं। आता यामध्ये आपल्याला ह्या मसाल्यामध्ये बांगडा कोटिंग करून घ्यायचे। तुम्ही पाहू शकता या पद्धतीने सगळीकडून आपला मसाला लागतो। आतमध्ये ज्या आपण चिरा पाडून घेतलात त्याच्यामध्येही मसाला भरून घ्यायचा। आता एक एक करत मी सगळ्या बांगड्यांना हा मसाला लावून घेते। पाहू शकताय सगळ्या बांगड्यांना मसाला लावून झालेला आहे। आता अर्धा ते 1 तास हे बांगडे असेच बाजूला ठेवून द्यायचे। अर्ध्या तासानंतर आपल्याला याला पुन्हा एक कोटिंग लावायचं आहे। त्यासाठी बारीक रवा 1 चमचा घेतलाय, तांदळाचं पीठ घेतलंय 1 चमचा, त्यानंतर बेसनाचं पीठ घ्यायचं आहे आपल्याला 1 चमचाभर इतकं किंवा अर्धा चमचा। हे सगळ्यांमध्ये चव येण्यासाठी चिमूटभर मीठ आणि थोडंसं बेडगी मिरची पावडर टाकायची, जेणेकरून आपल्या बांगड्यांना छान लालसर असा रंग येतो। आता हेही पुन्हा आपल्याला सगळं हातानेच मिक्स करून घ्यायचे। छान हाताने मिक्स झालं की याचं कोटिंग आपल्याला तयार झालेल्या बांगड्यांना लावायचे। त्या अगोदर गॅसवरती आपल्याला बांगडा फ्राय करण्यासाठी पॅन ठेवायचा आहे। तुम्ही कोणताही तवा वापरू शकता, त्याच्यावरती तेल टाकायचे। तुम्ही शॅलो फ्राय करू शकता किंवा डीप फ्राय सुद्धा करू शकता। मी या पद्धतीने थोडं जास्त तेल वापरून शॅलो फ्राय करणार आहे। तेलामध्ये आपल्याला ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या घालायच्यात आणि सोबतीलाच कढीपत्त्याची काही पानं घालायचीत। याचा तेलामध्ये छान स्वाद उतरतो आणि बांगड्याला अगदी मस्त अशी टेस्ट येते। आता आपण तयार केलेल्या मिश्रणामध्ये ठेवलेला बांगडा मस्त कोटिंग करून घ्यायचं आहे। पाहू शकताय बांगड्याला अगोदरच मसाल्याचं छान कोटिंग झालंय आणि त्यावरती हा रव्याचं आणि हे तांदळाच्या पिठाचं मिश्रण अगदी सहज चिकटून जातं। या पद्धतीने सगळ्या बांगड्यांना हे मिश्रण आपल्याला कोट करून घ्यायचे। या पद्धतीने हाताने सहज भुरभुरत आपण सगळे बांगडे कोटिंग करून घेतोय। अशा पद्धतीने बांगडा फ्राय करायला अतिशय सोपा आहे। एकदा नक्की या पद्धतीने बांगडा फ्राय करून पहा। आता सगळ्या बांगड्यांना कोटिंग झालेलं आहे, तोवर आपलं तेलही छान गरम झालंय। तेल गरम झाल्यानंतर आपल्याला तेलामध्ये हे बांगडे पोहण्यासाठी सोडायचे। एक एक करत सगळे बांगडे तुम्हाला तेलामध्ये सोडून घ्यायचे। तुम्ही एका वेळेला 2 किंवा 3च बांगडे सोडून घ्या किंवा मी 4च बांगडे आहेत त्यामुळे सगळेच सोडून घेते। आता पाहू शकताय एका बाजूने आपल्याला 4 ते 5 मिनिटं बांगडे भाजून द्यायचे, लगेच पलटी करायची, घाई करायची नाही। तोवर मी तेल वरतनंही सोडतीये, म्हणजे आपले बांगडे छान क्रिस्पी होतात। आता पाहू शकता 4 ते 5 मिनिटं मी बांगड्यांना अजिबात हात लावलेला नाहीये। अशा पद्धतीनं वरतनं बांगडे छान कोमेजले की बांगडे आपल्याला पलटी करून घ्यायचे। या पद्धतीनं 2 चमच्यांचा वापर करून मी बांगडा छान असा फ्राय करून घेते, म्हणजे दुसऱ्या बाजूनं फ्राय व्हायला सोडते। अशा पद्धतीनं 5-10 मिनिटातच आपले मासे दोन्ही बाजूनी छान क्रिस्पी असे फ्राय झालेले आहेत।
तुम्ही पाहू शकता अगदी गोल्डन ब्राऊन असा मस्त कलर आला आहे आणि छान असे दबल्या जात आहेत। थोर घुसवून तुम्ही पाहू शकता की आपले मासे कसे शिजलेत ते अगदी छान मऊसूद असे आपले मासे शिजलेले आहेत। तेव्हा आता हे मासे तुम्ही काढून ठेवू शकता। एक 2 मिनटं मस्त असा मोठा गॅस करून मी माशांना आणखी फ्राय होऊ दिले, म्हणजे छान कडक आणि कुरकुरीत होतात वरचं आवरण। याच पद्धतीनं दुसरी बाजूही मोठ्या गॅसवरती 1 मिनिटभर आपल्याला अशीच कडक करून घ्यायची। तुम्हाला जर नको असेल तर नाही केलं तरीही चालेल, मासे तर शिजलेलेच आहेत। अशा पद्धतीनं आपले बांगडा रेसिपी तयार आहे। छान असा बांगडा मासा फ्राय करून तयार झालेला आहे। तुम्ही पाहू शकताय अगदी मस्त कलर आला आहे, त्याचबरोबर क्रिस्पी झालेत आणि चवीलाही अतिशय चविष्ट होतात। अगदी भन्नाट अशी बांगडा फ्रायची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका।